श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स। चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त 8 मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर मालवण बस स्थानक, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका, मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27, 9404 15 53 77, 9969 16 05 16, 9404 44 86 27। अनुराग ठाकूर यांचा अनुराग ठाकूर भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कांग्रेस पक्षाचा नहीं चलेगी, नहीं चलेगी तानाशाही, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी तानाशाही, नहीं चलेगी। मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद। भाजपाच्या मनवादी वृत्तीचा अनुराग ठाकूर यांच्या वक्तव्याचं समर्थन करणाऱ्या नरेंद्र मोदींचा निषेध। लोकसभेमध्ये काँग्रेसचे भाजपचे माजी आमदार आणि विद्यमान खासदार अनुराग ठाकूर यांनी राहुल गांधींना त्यांची जात विचारून त्यांचा जो अपमान केला त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत। राहुल गांधी यांना जात विचारून राहुल गांधींचाच नाही तर प्रत्येक भारतीयाचा, संविधानाला मांडणाऱ्या प्रत्येक भारतीयाचा अपमान अनुराग ठाकूरनी केलेला आहे। आणि यातली गंभीर बाब अशी आहे की अनुराग ठाकूरच्या या वक्तव्याला देशाच्या सर्वोच्च पदावर असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी समर्थन करावं, एवढं याच्यापेक्षा दुर्दैव या देशाचं नाही असं आम्हाला वाटतं। आज ही मनोवादी वृत्ती जी आहे ती 21व्या शतकात अजून चालू आहे। सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, ज्योतिबा फुले, त्याच्यानंतर महामानव आंबेडकर, पेरियार असतील, प्रबोधनकार ठाकरे असतील, राजश्री शाहू महाराज असतील, यांना त्रास देणारे जे लोक होते, ज्या मनोवृत्तीचे लोक होते ते आजसुद्धा या समाजामध्ये आहेत हेच दाखवून अनुराग ठाकूरने संसदेमध्ये दिलेलं आहे। छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध करणारे सुद्धा याच प्रवृत्तीचे लोक होते। आज 21व्या शतकात सुद्धा ही प्रवृत्ती जिवंत आहे। 75 वर्ष देशाला झाली स्वतंत्र होऊन, संविधानावर हा देश चालतो, तरी सुद्धा ही मनोवर्ती वृत्ती या देशातून गेलेली नाही। ही मनोवर्ती वृत्ती देशातून गेली पाहिजे अशी आमची भूमिका आहे। आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अनुराग ठाकूरनी राहुल गांधींना जात विचारली। आता अनुराग ठाकूरांचं नाव, त्यांचे वडील मुख्यमंत्री होते, त्यांचं नाव होतं प्रेमकुमार धुमाल आणि यांचं नाव अनुराग ठाकूर। मग यांना कोणी जात विचारली तर आम्ही काँग्रेस पक्षाचे सुसंस्कृत लोक आहोत, आम्ही असे प्रश्न विचारणार नाही। पण अशा पद्धतीचे प्रश्न यांना जर विचारले तर यांना उत्तर देता येतील का असा प्रश्न आहे। आम्ही काँग्रेसवाले असल्यामुळे अशा प्रकारचा जाती धर्मामध्ये भेद करणारे आम्ही लोक नाही आहोत। संविधानामध्ये आमचं हे आहे, संविधानाला आम्ही मानतो आणि त्या संविधानावर आम्ही चालतो। त्यामुळे हा देश जो आमचा आहे तो काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि पश्चिमेला अरबी समुद्रापासून पूर्वेला बंगालच्या उपसागरापर्यंत आणि हिमालयापर्यंत पसरलेला हा खंडप्राय देश आहे। या देशामध्ये अनेक जातीचे, अनेक धर्माचे, अनेक संस्कृतीचे आणि अनेक भाषा बोलणारे वेगवेगळ्या प्रकारचे लोक राहतात, वेगवेगळ्या पंथाचे लोक राहतात। सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याचं काम 75 वर्षामध्ये काँग्रेसने केलं आणि ती संस्कृती काँग्रेसला टिकवायची आहे। त्यामुळे अशा जातीपातीच्या राजकारणामध्ये कधी पडत नाही आणि याचा आम्हाला विरोध आहे। आणि अशा गोष्टी जर कोण करत असेल तर त्याचा आम्ही निषेध करणार आणि तो सनदशीर मार्गाने निषेध करण्यासाठी आम्ही इथे उपस्थित आहोत। सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।